मातोश्री शिक्षण संस्थेचे मातोश्री आश्राबाई पॉलिटेक्निक महाविद्यालय व मराठी मुक्तपीठ यूट्यूब चॅनलच्या मार्फत महाराष्ट्राचा नवा ऑनलाईन महावक्ता या राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे। लॉकडाऊन सारख्या परिस्थितीत देखील सर्व तांत्रिक अडचणीवर मात करून मातोश्री शिक्षण संस्था व मराठी मुक्तपीठ यूट्यूब चॅनलने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावी या उद्देशाने एक छोटासा प्रयत्न केला होता। त्याला संपूर्ण महाराष्ट्रातून उदंड प्रतिसाद लाभला आहे। या स्पर्धेच्या माध्यमातून सर्वांना घरी राहून वेगवेगळ्या विषयांवरती अगदी 10 वर्षाच्या चिमुरड्यापासून तर महाविद्यालयीन युवकांनी केलेल्या विचारमंथनाचा स्वाद घेता येणार आहे। आत्तापर्यंत 35,000हून अधिक लोकांनी या चिमुरड्यांचे तसेच तरुणांचे हे विचारमंथन ऐकले आहे, बघितलेले आहे। आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे वक्तृत्वाच्या या व्हिडिओंना केवळ भारतातून नव्हे तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया यासारख्या देशांमधून देखील ऑनलाईन प्रतिसाद लाभत आहे। आपण देखील याचा आनंद घेऊ शकता। मातोश्री शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच या स्वरूपाचे उपक्रमाचे आयोजन केलेले जात असते। यापुढेही हे चालू राहील। मातोश्री शिक्षण संस्थेच्या सचिव या नात्याने मी कुणाल दराडे आश्वस्त करतो, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही प्रयत्न करावे लागतील ते सर्व केले जातील। आपला शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात कुठलाही मदत लागली तर नक्की हाक द्या। आपल्या हक्काचा माणूस कुणाल दराडे आपल्या मदतीला सदैव तयार आहे। पुन्हा एकदा सर्व स्पर्धकांना या वक्तृत्व स्पर्धेसाठी व भावी आयुष्यासाठी भरपूर शुभेच्छा देतो। धन्यवाद। जय महाराष्ट्र।